नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दीनदयाळ। श्री लहू बाळा परितकर महाविद्यालय पनोरे तालुका पन्हाळा या महाविद्यालयामध्ये शिवाजी विद्यापीठ अंतर्गत दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी एक दिवसीय अग्रणी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते। यामध्ये मानसिक आरोग्य या विषयावर 2 सत्रात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले। पहिल्या सत्रात प्राध्यापक DH नाईक सर यांनी आजच्या युवकांनी आभासी जीवन व वास्तव जीवन यातील सत्य जाणून दुःखापासून दूर राहिले पाहिजे, तरच युवक मानसिक ताण तणाव मुक्त राहू शकतो आदी बाबी सांगितल्या। तर दुसऱ्या सत्रात संमोहन तज्ज्ञ राहुल कांबळे यांनी मानसिक आरोग्य व संमोहन शास्त्र याचा सहसंबंध स्पष्ट संमोहन शास्त्राच्या आधारे अनेक आजार बरे होऊ शकतात हे उदाहरण देऊन सांगितले व संमोहनाचे प्रात्यक्षिक दाखवून विद्यार्थ्यांचे मनोरंजन करत मानसिक आरोग्य विषयक माहिती दिली। या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन संस्थापक अध्यक्ष श्री मारुतीराव परितकर साहेब, कार्याध्यक्ष श्री मंदार परितकर सरांचे लाभले, तसेच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक कर्मचारी वर्ग तसेच प्राचार्य संतोष कांबळे सर, PG चौगले सर, JD पाटील, PM पाटील, RB पाटील, युवराज पाटणे शेंडगे सर, उबारे सर, आंबेडकर सर, अग्रणी समन्वयक शीतल सावंत मॅडम, कुंभार मॅडम, मेंगाने मॅडम, चौगले मॅडम, पाटील मॅडम, भोसले मॅडम, तसेच संदीप पाटील, DS पाटील, राज पाटील सर, श्रीधर सुतार, अवधूत सावंत, अरुण पाटील, महेंद्र पाटील, उत्तम सातपुते, विठ्ठल रसाळ यांचे सहकार्य लाभले। कार्यक्रमासाठी इतर महाविद्यालयातील शिक्षक विद्यार्थीसुद्धा उपस्थित होते। या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विद्यार्थ्यांनी केले। प्रास्ताविक शीतल सावंत मॅडम, पाहुण्यांची ओळख चौगले मॅडम यांनी सांगितली, तर आभार प्रदर्शन PG चौगले यांनी मानले। अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे 14 वर्षापासून विश्वासाचे न्यूज दीनदयाळचे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती। धन्यवाद। प्रत्येक युवक असू दे किंवा युवती असू दे किंवा आणि तुम्ही आम्ही असू दे, प्रत्येकाला ह्या 3 प्रश्नांची उत्तरे शोधली तर आपल्याला एक माणूस म्हणून जगता येते। कारण आपण कोण आहे तर एक माणूस आहे, आणि खरंच आपण एक माणूस आहे का असा प्रश्न आपल्याला आपण विचारला पाहिजे। मॅनिज सोशल ॲनिमल असं आपण म्हणतो, मानव हा सामाजिक प्राणी आहे। सामाजिक प्राणी का म्हणतो तर या पृथ्वीची ज्या वेळेला निर्मिती झाली आणि ती निर्मिती झाल्यानंतर मानव आणि मानवेतर प्राण्यांची सुद्धा निर्मिती। समोर TV आपण जेव्हा चालू करायचं, आता तुम्ही काय बघताय हे तुम्ही आत द्या लागलाय, लक्षात ठेवा, आजपर्यंत पोहोचवा लागलाय तुम्ही प्रत्येक श्वासाबरोबर, प्रत्येक घासाबरोबर तुम्ही ती। नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दीनदयाळ।